नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। आज आपण आढावा घेणार आहोत वेंगुर्ला तालुक्याचा आणि वेंगुर्ल्यात नेमकं काय काय घडलं हे जाणून घेणार आहोत। वेंगुर्ला म्हटलं की शांत, सुंदर आणि स्वच्छ अशी वेंगुर्ला तालुक्याची ओळख आहे। जसं नगर परिषदेनं आपली घौडदौड ही स्वच्छतेच्या बाबतीत कायम राखली आहे आणि त्याच पद्धतीनं पर्यटन क्षेत्र असेल नाहीतर इतर अनेक क्षेत्र असेल, या वर्षात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी या वेंगुर्ल्यात घडलेल्या आहेत आणि अगदी गुन्हेगारी क्षेत्रातल्या सुद्धा घडामोडी इथं घडल्याचं आपण पाहिलं होतं आणि याच बाबतचा आढावा देत आहेत आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब। दीपेशजी, नेमकं काय काय घडलंय गेल्या वर्षभरात वेंगुर्ला? निश्चित जुईली, 2023 हे वर्ष जर आपण बघितलं तर वेंगुर्ले वासियांसाठी एक संमिश्र राहिल्याचं म्हणता येईल। कारण वेंगुर्ल्याची ओळख ही स्वच्छ, सुंदर आणि शांत, मुळात म्हणजे शांत वेंगुर्ला ही एक वेगळी ओळख आहे वेंगुर्ल्याची। आणि त्याच दृष्टीने वाटचाल करताना ह्याच घडामोडी या संपूर्ण 2023 या वर्षात पाहायला मिळाल्या। मुख्य म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने जर विचार करता वेंगुर्ले तालुक्यात या संपूर्ण वर्षामध्ये पर्यटनाचा वेग म्हणजे पर्यटन प्रकल्प असतील किंवा पर्यटनाचे विविध नवीन आलेले प्रकल्प असतील, हे सुरुवात झाले आणि त्याच्यामुळे पर्यटनाला कुठेतरी वेग आल्याचा ह्या वर्षात संपूर्ण वर्षात पाहायला मिळाला। यात मुख्य म्हणजे जे आपलं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा जो संपूर्ण म्हणजे यांनी जे प्रकल्प आणला होता झुलत्या पुलाचा, तो संपूर्ण झाला, त्याचं लोकार्पण झालं। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यासाठी वेंगुर्ल्यात आलेले होते आणि त्यानंतर असे अनेक प्रकल्प सध्या अंतिम टप्प्यात आहेत आणि झुलत्या पुलामुळे पर्यटकांची ओघ वाढला वेंगुर्ल्यामध्ये। म्हणजे पर्यटक पहिल्यापेक्षा म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी पर्यटकांची संख्या जास्त वाढली आणि त्याच्यामुळे म्हणता येईल की पर्यटन क्षेत्रात वेंगुर्ला कुठेतरी आता झपाट्याने वाटचाल करताना पाहायला मिळत आहे। त्याच्यात वेंगुर्ला नगर परिषदेचं एक मोठं म्हणजे मोलाचं वाटा असं म्हणू शकतो आपण। कारण शहर सौंदर्यीकरण ही जी स्पर्धा वेंगुर्ल्यात झाली, या स्पर्धेमध्ये किंवा वेंगुर्ला नगर परिषदेने या स्पर्धेत भाग घेतला होता आणि शहर सौंदर्यीकरणात वेंगुर्ला नगर परिषदेने या संपूर्ण वर्षात आमूलाग्र बदल केले किंवा यात भाग घेऊन शहर सौंदर्यीकरणात वाटचाल केलेली आहे। आणि त्याचंच फलित म्हणून पुन्हा एकदा ज्याप्रमाणे स्वच्छतेत वेंगुर्ला नगर परिषदेला पारितोषिकं मिळाली किंवा बक्षिसं मिळाली कोट्यावधींची, त्याचप्रमाणे शहर सौंदर्यीकरणात सुद्धा या वर्षी 15 ते 15 कोटींची बक्षीस मिळालं आणि इतर सुद्धा बक्षिसं त्यांना मिळालेली आहेत। त्याच्यामुळे त्याच्यातून त्यांना अधिक विकास अजून करता आला। त्याच्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीने या वर्षी वाटचाल आपल्याला वेंगुर्ला नगर परिषदेची पाहायला मिळाली। त्यानंतर संपूर्णपणे जर आपण जानेवारी महिन्याचा जर विचार केला तर यात सुरुवातीलाच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो व्यापारी एकता मेळावा होता, तो यंदा यजमानपद होतं वेंगुर्ल्याला आणि त्यानिमित्त संपूर्णपणे वेंगुर्ल्यात सर्व व्यापारी सिंधुदुर्गातले असतील ते आलेले होते आणि सुरुवात ही आनंदात झालेली होती। उत्कृष्ट असा व्यापारी मेळावा वेंगुर्ल्यात झाला। त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वेंगुर्ल्यात आलेले होते आणि औचित्य होतं ते राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे 17वे त्रैवार्षिक अधिवेशन हे वेंगुर्ल्यात झालं आणि त्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आलेले होते आणि त्यातच त्यांनी जे मंत्री दीपक केसरकर आहेत त्यांचा जो प्रकल्प होता, त्यांच्या अथक प्रयत्नातून उभारलेल्या झुलत्या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं आणि यामुळे निश्चितच म्हणता येईल की पर्यटकांची वेंगुर्ल्यात संख्या वाढली। आता तुम्ही पाहता सुट्ट्या आहेत सध्या, त्याच्या अगोदर सुद्धा बऱ्याचशा दिवाळी झाली, त्याच्यानंतर गणेश चतुर्थी झाली त्याच्या अगोदर आणि या कालावधीत सुद्धा बरेचसे पर्यटकांनी या झुलत्या पुलाला भेट दिली। एक कुतूहल होतं कशा प्रकारचं पूल आहे। नाव जरी याला झुलता पूल असलं तरी ते म्हणजे पूर्वीपासून त्याला झुलता पूल असं म्हणत आल्यामुळे ते त्याच नावाने प्रसिद्ध झालं। आणि मात्र हे वेंगुर्ला बंदर असेल किंवा जी आपली खाडी आहे मांडवी खाडी, याला जोडणारं हे पूल आहे। अतिशय नयनरम्य निसर्गरम्य अशा ठिकाणी हे बांधलेलं आहे। त्याच्यामुळे अनेक पर्यटक देश विदेशातील अनेक पर्यटक या ठिकाणी भेटी देतात आणि पर्यटकांचा ओघ वाढलेला आहे। त्यामुळे स्थानिक जे तिकडचे स्थानिक आहेत त्यांना त्यांच्या हाताला सुद्धा रोजगार मिळालेला आहे। त्यानंतर त्यांच्या हाताला रोजगार त्या ठिकाणी मिळालेला आहे। त्यानंतर आपण जर
फेब्रुवारी महिन्यातच विचार केला तर वेंगुर्ला तालुक्यात शिरोडा जी मुख्य बाजारपेठ आहे, जी जुनी बाजारपेठ आहे शिरोडा बाजारपेठ, त्यात आपल्याला काही जे दुकानदारे आहेत मुख्य बाजारपेठेमध्ये त्यांना भीषण आग लागली होती आणि यात सुमारे 40 ते 45 लाखांचं नुकसान आपल्याला म्हणजे त्या ठिकाणी झालेलं होतं. त्याच्यामुळे ही कुठेतरी एक खेदाची बाब म्हणता येईल की अचानक आग लागलेली होती त्या ठिकाणी आणि त्यात हे नुकसान झाले व्यापाऱ्यांचं. मात्र बऱ्याचशा संस्था किंवा स्थानिक म्हणजे लोकप्रतिनिधी असतील हे त्यांच्यासाठी उभे राहिले आणि आज त्या ठिकाणी एक नवीन संकुल म्हणजे नवीन दुकानदार त्या ठिकाणी उभे होत आहेत. म्हणजे पुन्हा एकदा पूर्वपदावर त्या ठिकाणची परिस्थिती सध्या आलेली आहे. त्यानंतर आपण मार्च महिन्याचा जर विचार केला तर मार्च महिन्यात आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक जागृत देवस्थान म्हणजे श्री रेडी येथील द्विभुज गणपती आणि या रेडी येथील द्विभुज गणपतीचा जो कलशारोहण सोहळा आहे तो मार्च महिन्यात संपन्न झाला आणि अनेक दीपेशजी आपला अनेक भाविकांनी आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवलेली होती. त्यानंतर आपल्याला याच महिन्यात पोलिसांकडून जे सध्या मोठ्या प्रमाणात जी डोकेदुखी ठरते ती म्हणजे सायबर क्राईमची आणि सायबर क्राईममुळे अनेक युवक असतील युवती असतील याचा बळी पडतायत आणि याची जनजागृती करण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दलामार्फत आपल्याला या ठिकाणी सायबर क्राईम जी जनजागृती आहे ही शिरोडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर शहर सौंदर्यीकरणात याच महिन्यात 15 कोटीचं बक्षीस जे आहे ते वेंगुर्ला नगर परिषदेला मिळालं. म्हणजे मार्च महिन्यात शहर सौंदर्यीकरणात सुरुवातीपासून वेंगुर्ला नगर परिषदेने म्हणजे डिसेंबर महिना असेल 2022चा किंवा 23चा जानेवारी पासून शहर सौंदर्यीकरणात वेंगुर्ला नगर परिषदेने झपाट्याने वाटचाल केली आणि याचंच फलित म्हणून मार्च महिन्यामध्ये ही शहर सौंदर्यीकरणात वेंगुर्ला नगर परिषदेचा प्रथम क्रमांक आला आणि हे 15 कोटीचं बक्षीस जे आहे ते वेंगुर्ला नगर परिषदेला मिळालं आणि संपूर्णपणे मुख्याधिकारी परितोष टंका असतील किंवा तत्कालीन नगराध्यक्ष जे दिलीप गिरब असतील किंवा त्यांचे जे सहकारी असतील यांचा सुद्धा यात मोलाचा वाटा आपल्याला म्हणावा लागेल. आणि प्रभावीपणे आता अजून सुद्धा हे बक्षीस मिळाल्यानंतर अजून त्यांना पाठबळ मिळालेले आणि अजून सुद्धा विविध प्रकल्प या ठिकाणी होत आहेत. त्यानंतर आपण मे महिन्याचा जर विचार केला तर दक्षिण कोकणातील मोठं जे देवस्थान आहे श्रीदेव जयतीर देवस्थान या देवस्थानचा उत्सव हा मे महिन्यात असतो आणि या उत्सवाला सुद्धा लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवली, श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलं. त्यानंतर याच महिन्यात मोठा एक प्रकार घडला तो म्हणजे जी वेंगुर्ला शहर मधील जी महसूलची कागदपत्र आहेत म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो जुनं वेंगुर्ला तहसील तलाठी कार्यालय होतं त्या ठिकाणी काही कागदपत्र जुनी ठेवलेली होती आणि ती चक्क तिथल्या जे कर्मचारी रद्दीत विकल्याचा एक मोठा धक्कादायक प्रकार हा याच महिन्यात उघडकीस आलेला होता. आणि यानंतर हा उघडकीस आल्यानंतर अनेक चर्चा झाल्या किंवा अनेक चर्चा कानावर येत होत्या. यातली 75% जी कागदपत्र होती ती रद्दीतून परत मिळवण्याचं काम वेंगुर्ला पोलिसांनी केलेलं. मात्र यातील जे काही मिळायच्या फाईल्स होत्या काही महत्वाच्या फाईल्स होत्या त्या मात्र मिळाल्या नव्हत्या आणि यामुळे ह्या घटनेला चर्चेला उधाण आलेलं होतं. त्यानंतर ह्याच महिन्यात वेंगुर्ला नगर परिषदेने पुन्हा एकदा माझी वसुंधरा अभियान अभियानात म्हणजे माझी वसुंधराचे जे तिसरं पर्व होतं 2023चं यात कोकण विभागीय स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला आणि यात त्यांनी पुन्हा एकदा 1 कोटीचं बक्षीसही याच स्पर्धेमध्ये मिळवलेलं होतं. आणि आपली जी स्वच्छतेची घोडदौड आहे ही कायम ठेवलेली होती. स्वच्छतेबरोबर शहर सौंदर्यीकरण हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं. म्हणजे संपूर्णपणे यात त्यांनी काम आपलं सुरूच ठेवलेलं होतं. त्यानंतर गेली कित्येक वर्ष वेंगुर्ला बंदर या ठिकाणी जमिनीमध्ये गाडलेल्या ज्या ऐतिहासिक तोफा होत्या म्हणजे त्याला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील म्हणू शकतो किंवा त्यांच्या अगोदरच्या काळातील सुद्धा असू शकतात म्हणजे शक्यता असू शकते. मात्र या ज्या जमिनीत गाडलेल्या तोफा होत्या ह्या वेंगुर्ला बंदर या ठिकाणी होत्या आणि त्या ठिकाणी सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्ग व विभागाच्या दुर्गसेवक रणरागिणी या तोफा ज्या आहेत त्या बाहेर काढल्या आणि पुन्हा एकदा वेंगुर्ल्याच्या इतिहासाला उजाळा मिळाला किंवा याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर झाली. या तोफ्या अर्ध्या जमिनीत गाडलेल्या स्थितीत होत्या, 4 वेगवेगळ्या ठिकाणी होत्या.
आणि तोफा काढण्याच्या 2 दिवस आणि या तोफा काढण्यासाठी 2 दिवस व 2 रात्री ही मोहीम चाललेली होती. यात जवळजवळ 40 सेवकांसोबत सह्याद्रीच्या रणरागिणींनी सुद्धा मोलाचे योगदान या ठिकाणी दिलेले होते. यात संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तसेच गोवा, मुंबई असेल, बेळगाव असेल या ठिकाणचे दुर्गसेवक या संपूर्ण मोहिमेत सहभागी झालेले होते. त्यामुळे या संपूर्ण 2023 मध्ये सुद्धा इतिहासाला उजाळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यानंतर जुलै महिन्याचा विचार करता संपूर्ण पावसाळ्याचा हा महिना असतो आणि जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच एक सायबर क्राईमचा एक गुन्हा या ठिकाणी घडला, समोर आला. यात वेंगुर्ल्यातील एका 26 वर्षीय युवकाशी इंस्टाग्रामवर मैत्री होऊन दिल्लीतील अल्पवयीन मुलीने थेट वेंगुर्ला गाठलं होतं. म्हणजे सायबर क्राईम जो सध्या पोलिसांनी हाती घेतलेली मोहीम आहे त्यात युवक युवती मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्याप्रमाणे फसले होतात तोच प्रकार जुलै महिन्यात घडला. की थेट तिने वेंगुर्ला गाठलं, एका 26 वर्षीय युवकाची मैत्री झाली आणि थेट वेंगुर्ला गाठलं. याच्यानंतर वेंगुर्ला पोलिसांनी तपास केला, तिला तिच्या कुटुंबियांच्या स्वाधीनही केलं. आणि यात वेंगुर्ला जे आपले पीआय आहेत त्यांनी आवाहन केलं होतं की सायबर क्राईमचं त्यांची मोहीम सुरूच होती, पण पुन्हा एकदा त्यांनी आवाहन सुद्धा यात केलं होतं की सर्वांनी याची काळजी घ्यावी. त्यानंतर ती दिल्ली जहांगीरपूर येथील ती 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी होती. तसेच याच महिन्यात वेंगुर्ला पोलिसांनी वेश्या व्यवसायावर मोठी कारवाई केलेली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई होती. यात परराज्यातील महिलांचा सुद्धा सहभाग होता. स्थानिक एकाला या ठिकाणी त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि याची चर्चा सुद्धा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेली होती. त्यानंतर जुलै महिन्यात ज्याप्रमाणे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पावसाचाच महिना असतो आणि याच 20 जुलैला एक घटना घडलेली होती ती म्हणजे मुसळधार पाऊस पडलेला होता 19 जुलै 20 जुलै या 2 दिवशी आणि सगळीकडेच रस्ते ब्लॉक होते किंवा पाणी आलेलं होतं. पुलांवर पाणी होतं, पुलांच्या शेजारी पाणी होतं आणि यातच वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड व फोडावडा या 2 गावांना जोडणारे जे पूल आहे त्या पुलाच्या शेजारी संपूर्णपणे पाणी साचलेलं होतं आणि यात एक युवक एका झाडावर अडकून पडलेला होता आणि या युवकाला मातोंड मधील स्थानिक ग्रामस्थांनी एका दोराच्या साह्याने जाऊन त्याला सुखरूप बाहेर काढला, त्याचा जीव वाचवला. आणि ह्या सुद्धा घटनेची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर झाली. मोठ्या प्रमाणात या युवकांचं कौतुक झालं. विविध संस्था असतील, विविध लोकप्रतिनिधी असतील यांनी ह्या संपूर्ण ग्रामस्थांचं कौतुक केलं आणि अशी सुद्धा ही एक घटना घडलेली होती. पावसाचे दिवस होते. त्याचप्रमाणे याच महिन्यात ठिकठिकाणी पडझड होऊन लाखोंचं नुकसान झालेलं होतं. त्यानंतर महिन्याच्या शेवटी एक टेनिस क्रिकेटला एक दुःखद बातमी समोर आलेली होती. यात जिल्ह्यातील नामवंत टेनिस क्रिकेट टीमचे मालक रोहित बोहलेकर यांचं अचानक निधन झाल्यामुळे टेनिस क्रिकेट विश्वात हळहळ व्यक्त करण्यात आलेली होती. तर याच महिन्यात निसर्गाचा चमत्कारही आपल्याला पाहायला मिळाला. जुलै महिन्यात अनेक घडामोडी घडल्या. निसर्गाचा चमत्कारही पाहायला मिळाला. त्यात म्हणजे ऐन पावसाळ्यात आपल्याला हापूस आंब्यांची फळधारणा झालेली पाहायला मिळाली. म्हणजे हवामानातील जे बदल होते त्यात या हापूस आंब्यांची फळधारणा झाल्याचं स्थानिक जे बागायतदार आहेत, आंबा बागायतदार आहेत त्यांनी सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे हापूसची सुद्धा ऐन पावसाळ्यात आपल्याला हापूस आंबे सुद्धा वेंगुर्ला तालुक्यात पाहायला मिळाले. त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा जर विचार करता त्या उर्वरित ज्या ग्रामपंचायती होत्या यांची इलेक्शन्स यांच्या निवडणुका या नोव्हेंबर महिन्यात पार पडल्या आणि यात वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर, मातोंड व खानोली ग्रामपंचायतीवर भाजपचा सरपंच विराजमान झाला, तर वांगणी ग्रामपंचायतीवर ठाकरे शिवसेनेचा सरपंच निवडून आला आणि यात ठाकरे शिवसेनेचा सरपंच निवडून आला. त्याच्यामुळे निवडणुकीचे वारे सुद्धा संपूर्ण जे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यात आपल्याला ग्रामपंचायती इलेक्शनचे वारे पाहायला मिळाले. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यातच BSNL टॉवर जे मंजूर झाले या टॉवरवरून ठाकरे सेना आणि भाजप यांच्यात कुठेतरी आपल्याला आरोप प्रत्यारोपही पाहायला मिळाले. ठाकरे सेने म्हणणं होतं की खासदार विनायक राऊत यांनी हे मंजूर करून आणले, त्याच्यामुळे आम्ही भूमिपूजन केलं आणि भाजपचं म्हणणं होतं की जे केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत त्यांनी हे संपूर्णपणे मंजूर करून आणले, त्याच्यामुळे आम्ही भूमिपूजन केलं. त्याच्यामुळे या BSNL टॉवरवरून सुद्धा आरोप प्रत्यारोप आपल्याला या महिन्यात संपूर्ण पाहायला मिळाले. त्यानंतर डिसेंबर महिन्याचा म्हणजे या महिन्याचा विचार करता तर या महिन्यात पहिला अखिल भारतीय दशावतारी नाट्य महोत्सव हा वेंगुर्ल्यात झाला आणि यात नवोदित कलाकारांना संधी देण्यात आली.
उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी झालं. लंगार नृत्य असेल किंवा विविध स्पर्धा संपन्न झाल्या. त्या लंगार नृत्यात स्थानिक ज्या मुलं असतील, विद्यार्थिनी असतील, यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला होता आणि त्यांचे जे व्हिडिओ होते ते सुद्धा चांगल्या प्रकारे सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर नुकताच संपन्न झालेलं दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान जे म्हणजे श्रीदेव घोडेमुखाचा जत्रोत्सव या ठिकाणी याच महिन्यात संपन्न झाला आणि या जत्रोत्सवाला उच्चांक गर्दी या महिन्यात पाहायला मिळाली. म्हणजे पहिल्यापेक्षा जास्त गर्दी जी या जत्रोत्सवाला यावर्षी आपल्याला पाहायला मिळाली आणि दिवसेंदिवस या जत्रोत्सवाला भाविकांची गर्दी वाढतच आहे असं चित्र दिसून येत आहे. त्यानंतर याच महिन्यात एका साधारण घरगुती भांडणावरून अंगणात गाडी लावल्याच्या वादातून कुटुंबातच मारामारी झाली किंवा एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारण्यात आलं आणि त्यात जे नारायण कावळे म्हणून 50 वर्षीय होते त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. म्हणजे त्यांना बांबू येथे या मारहाणीनंतर हलवण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांच्यावर उपचार झाले आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि या प्रकरणी त्यांच्या 4 नातेवाईकांवरती खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना सध्या अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान हिंगोली तालुक्यातील पर्यटन वाढीच्या दृष्टीने महत्वाचा समजला जाणारा काच प्रकल्प सुरू होण्यास ज्या अडचणी होत्या त्या सुटल्या सुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्याचा तिढा हा वाढतच चाललाय. भूसंपादन झाले, स्थानिकांना त्या कंपनीने अधिकचा मोबदला देण्याचं त्या कंपनीने मंजूरही केलं. मात्र त्या ठिकाणचे काही ग्रामस्थ आहेत शिरोडा गयागरवाडी येथील, यांचं म्हणणं आहे की जी 9 हेक्टर जी जमीन आहे ती त्या क्षेत्रातून पूर्णपणे वगळण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे आणि याच मागणीवरती ते ठाम आहेत. त्याच्यामुळे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर असतील या प्रकल्पासाठी त्यांचा मोठा प्रयत्न आहे, कारण सध्या वेंगुर्ला तालुका हा पर्यटन दृष्ट्या वाटचाल करत आहे. काच जर वेंगुर्ला तालुक्यात या 2 वर्षात जर उभा राहिला तर निश्चितच वेंगुर्ला तालुका संपूर्ण पर्यटनाच्या दृष्टीने अधिकच पुढे जाईल यात शंका नाही. मात्र त्यात काही स्थानिक ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या सुद्धा त्यांनी मागण्या ठेवलेल्या आहेत. यात ज्यावेळी बैठक झाली मुख्य बैठक त्यात ज्या भूसंपादन झालेलं आहे त्यात कंपनीची मागणी आहे की आम्हाला जमीन मोजणी करायची आहे. मात्र या जमीन मोजणीला स्थानिकांनी विरोध केलेला आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे की 9 हेक्टरची जागा आहे ती वगळण्यात यावी. मात्र या ठिकाणी जमीन मोजणी करताना जर कोणाच्या घराचे कोपरे असतील, कोणाच्या टाक्या असतील किंवा कोणाचं वैयक्तिक काही मालमत्ता जात असेल थोडीफार तर ती वगळण्यात येईल. मात्र या ठिकाणी मोजणी करायला द्यावी, त्यानंतर आपण ठरवू असं हे शासनाचं म्हणणं आहे. मात्र या आपल्या 9 हेक्टर जागा संपूर्णपणे वगळण्यात यावी या मागणीवरती नागरिक ठाम आहे. अशा प्रकारे जे सांगायचं तर संमिश्र पूर्णपणे आपल्याला घडामोडी या पाहायला मिळाल्या. मुख्य म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे पर्यटन वाढीसाठी हे संपूर्ण वर्ष पोषक ठरलं. पर्यटकांची संख्या वाढली आणि अजूनही जे मुख्य प्रकल्प आहे, एक वेंगुर्ल्याची ओळख असलेला जो आपला सागर बंगला मुख्य प्रकल्प आहे तो सुद्धा आता नव्या रूपात पर्यटकांच्या समोर येतोय आणि तो आल्यानंतर त्याला पाहण्यासाठी सुद्धा अधिक पर्यटक येतील. त्याच्यामुळे वेंगुर्ला बंदर चा जो भाग आहे, संपूर्ण परिसर आहे, नवाबाग असेल, वेंगुर्ला बंदर असेल, मांडवी खाडी असेल, याला पुढच्या काळात अधिकचं महत्व येणार आहे. कारण या ठिकाणी पर्यटनाचे चांगल्यात चांगले प्रकल्प सध्या सुरू आहेत आणि निश्चितच ते पूर्ण होतील. जो सागर बंगल्याचं मी म्हणतोय त्याचं काम आता जवळजवळ 80 ते 90% पूर्ण झालेलं आहे. काही 10% काम राहिलेलं आहे, ते सुद्धा या महिन्यात पूर्ण होईल आणि पर्यटकांसाठी ते सुद्धा खुलं करण्यात येईल, तो परिसर खुला करण्यात येईल. यामुळे ह्या पर्यटनासाठी हा वर्ष संपूर्णपणे पोषक राहिलेलं हे चित्र पाहायला मिळालं. दीपेशजी, तुम्ही जसं म्हणालात की हे वर्ष संपूर्णपणे संमिश्र ठरलेलं आहे वेंगुर्ले वासियांसाठी, कारण ओळख आहे ती शांत म्हणून. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं पर्यटनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी समोर येत होत्यात, जसं की झुलत्या पुलानं 4 चांद लावलेत पर्यटनात. पर्यटन आता वाढीसही निघालंय, त्याची तुम्ही उदाहरणं सुद्धा दिलेली आहेत. वेंगुर्ला नगर परिषदेची सुद्धा चर्चा होते. स्वच्छता पॅटर्नची भुरळ आता गोव्यालाही पडली आहे. गोव्याचे आमदार सुद्धा तिथं येऊन त्यांनी ती सगळी पाहणी केली आणि त्यांनी एक विश्वास दिलाय की आता अशाच पद्धतीचा वेंगुर्ला स्वच्छता पॅटर्न गोव्यात सुद्धा राबवू. हा वेंगुर्ला नगर परिषदेचा जो स्वच्छता पॅटर्न आहे तो नेमका काय आहे आणि कशा पद्धतीने याची चर्चा आता संपूर्ण देशभर होते?
स्वच्छता पॅटर्न म्हणता वेंगुर्ल्याची एक ओळखच म्हणावी लागेल, कारण स्वच्छतेमध्ये हा जो शून्य कचरा जो प्रकल्प आहे हा आल्यानंतर वेंगुर्ला शहराच्या संपूर्णपणे विकासात आमूलाग्र बदल झाले. वेंगुर्ला नगर परिषद संपूर्ण भारतात म्हणाले किंवा राष्ट्रीय पातळीवर झळकली. त्याच्यानंतर अनेक कोट्यावधींची बक्षिसं मिळाली. त्या बक्षिसातून अनेक विकासाचे प्रकल्प हे वेंगुर्ला राहिले. म्हणजे मच्छी मार्केट असेल किंवा व्यापारी संकुल असेल किंवा व्यापारी भाजी मंडई असेल, त्याच्यानंतर अनेक प्रकल्प हे त्या काळात उभे राहिले. त्याच्यामध्ये अनेकांचा हात आहे, म्हणजे अनेकांचे याच्यामध्ये कष्ट आहे. तत्कालीन मुख्याधिकारी रामदास कोपरे असतील, त्याच्यानंतर मुख्याधिकारी वैभव खाबळे असतील, त्याच्यानंतरचे त्यावेळेचे नगराध्यक्ष प्रसन्ना कुबल असतील, मागचे नगराध्यक्ष आपले जे दिलीप गिरब असतील, त्याच्यानंतर त्यांचे नगरसेवक असतील, त्यांचं सुद्धा खूप मोलाचं योगदान आहे शून्य कचरा प्रकल्पामध्ये. आणि त्याच्यानंतर आलेले आपले मुख्याधिकारी अमित कुमार सोंडगे असतील किंवा आताचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ असतील, त्यांनी हे संपूर्णपणे टिकवून ठेवण्याचं काम केलं. आणि हे जर ज्याप्रमाणे राबवण्यात आलं आणि ते टिकवणं सुद्धा तेवढंच गरजेचं होतं. जो प्रकल्प आपले रामदास कोपरे यांच्या संकल्पनेतून वेंगुर्ल्यात उभा झाला, तो प्रकल्प पुढे सर्वांनी तसाच टिकवून ठेवला आणि याच्यामुळे वेंगुर्ल्याला एक वेगळी ओळख प्राप्त झाली. अजूनही तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे गोव्याचे आमदार असतील किंवा गोव्याचे जे संपूर्णपणे जी ग्रामपंचायतची कार्यकारिणी असेल ती सुद्धा हल्ली भेट देऊन गेली. असे अनेक अधिकारी कर्मचारी शालेय सहली यात येत असतात. आणि एक विशेष म्हणजे या ठिकाणी त्या संपूर्णपणे प्रकल्पात आल्यानंतर या ठिकाणी भोजनाचा आस्वाद सुद्धा घेतला जातो. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला कचरा दिसणार नाही, त्याच्यावर वेगळी प्रक्रिया होते आणि तो विविध कारणांसाठी वापरला जातो. त्याच्यामुळे वेंगुर्ल्याची एक वेगळी ओळख आहे आणि ही वेगळी ओळखच आज संपूर्णपणे वेंगुर्ल्याच्या विकासाला कारणीभूत आहे. दीपेश, आपण पाहिलं पर्यटन बहरतंय, पर्यटन फुलतंय, पर्यटनासाठी लोक येतात, मात्र दुसरीकडे कुठेतरी वेंगुर्ल्यात हादरवणाऱ्या घटना सुद्धा समोर आल्या, जसं की खून प्रकरण असेल किंवा व्यवसायाचं कनेक्शन सुद्धा समोर आलं होतं, त्यावर धाड टाकण्यात आली होती. गुन्हेगारी वृत्ती वाढतेय का वेंगुर्ल्यात आणि त्याला कारण काय आहेत? निश्चितच गुन्हेगारी वृत्ती वाढत नाहीये, मात्र यात काही ज्या घटना होत्या ज्यांच्यावर आळा बसणं गरजेचं होतं, त्या आळा बसण्याचं काम हे त्या वेळी झालेलं आहे. आणि गुन्हेगारी वृत्ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. मात्र जे सायबर क्राईम आहेत किंवा अल्पवयीन मुलींचे अत्याचार आहेत, हे प्रकार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाले. किंवा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे इंस्टाग्रामवर ओळख झाली की दिल्लीवरून मुलगी वेंगुर्ल्यात आली, त्याच्यानंतर पोलिसांनी तपास केला, हे बऱ्याचशा गोष्टी झाल्या. यात महत्वाचा मुद्दा वेश्या व्यवसायाचा जर म्हटला तर गेली कित्येक वर्ष त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय हा सुरू होता असं स्थानिकांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यावरून हे संपूर्णपणे मात्र तो जो वेश्या व्यवसाय करत होता तो आपण त्या ठिकाणी एक संस्था चालवत असल्याचं, म्हणजे ज्या गरीब गरजू महिला आहेत त्यांची आपण संस्था चालवत असल्याचं नेहमी पोलिसांना सांगायचं किंवा त्यांना तसं पत्र दाखवायचा, त्यांना त्याची धमकी द्यायचा की तुम्ही जर हे केलं तर मी अशी तक्रार करेन तशी तक्रार करेन. मात्र त्या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करून आपले जे पिया आहेत अतुल जाधव यांनी त्या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांनी सापळा रचून हा वेश्या व्यवसायावर धाड घातली. आणि यात तो संपूर्णपणे जो व्यक्ती होता, जो त्या चालवत होता, याला सध्या पोलीस कोठडीत तो सध्या आहे. म्हणजे माहिती मिळालेली मागच्या महिन्यात तो पोलीस कोठडीमध्ये होता आणि ह्या संपूर्णपणे हा असा प्रकार घडलेला आहे. मात्र गुन्हेगारी ही वृत्ती वेंगुर्ल्यात मोठ्या प्रमाणात दिसत नाही आहे कुठेतरी. पण ह्या ज्या काही सायबर क्राईम असेल किंवा या छोट्या मोठ्या घटना ह्या घडलेल्या आहेत 2023 मध्ये. दीपेश, एक शेवटचा मुद्दा होतो तो म्हणजे आता आपल्याकडे सुंदर असे समुद्र किनारे आहेत, खाद्य संस्कृती आहे आणि त्याची भुरळ ही जगभराला आहे. जगभरातून पर्यटक हे वेंगुर्ल्यात दाखल होत असतात, पर्यटनासाठी येत असतात. मात्र याचा फायदा रोजगारासाठी कसा होऊ शकतो किंवा सध्या कसा होतोय? वेंगुर्ला म्हणजे पर्यटनासाठी सध्या झपाट्याने वाटचाल करत आहे. त्यात प्रसिद्ध आहे ते वेंगुर्ल्याची खाद्य संस्कृती. यात तुम्ही फेमस म्हणजे आपले चौपनी पाव असतील किंवा या ठिकाणच्या कोंबडी वडा असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणची जी भजी फेमस आहे. बाजारपेठेत विविध वस्तू तुम्हाला मिळतात ज्या तुम्हाला इतर बाजारपेठेत मिळत नाहीत. घरगुती वस्तू मिळतात. अनेक स्थानिक ग्रामीण भागातून अनेक महिला या बाजारपेठेत येतात, अनेक वस्तू घेऊन येतात.
औषधी वनस्पती असतील किंवा भाजीपाला असेल, त्या संपूर्ण वेंगुर्ल्यात मिळतात. त्याच्यामुळे वेंगुर्ल्याची खाद्य संस्कृती मोठ्या प्रमाणात देश असतील विदेशात असतील गेलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही लोक आले, समजा गोव्याला पर्यटक आले, बाहेरचे लोक आले, तरी ते वेंगुर्ल्यात येतात. इव्हन ज्या आपल्या फिल्म स्टार असतील ते सुद्धा वेंगुर्ल्याला त्यांनी भेट दिलेली आहे. या ठिकाणचे अनेक कोकम असतील किंवा आंबे असतील हे सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे व्यवसाय वाढीसाठी जसजसं पर्यटन हे वाढत जाईल पुढच्या काळामध्ये, तसं सुद्धा व्यवसाय हा वाढत जाणार आहे. स्थानिकांच्या हाताला रोजगार मिळणार आहे. कारण आता आपण एका झुलत्या पुलाचं जर उदाहरण घेतो, त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी झुलतं पूल हे फक्त लोकार्पण झालं नव्हतं, त्याच्या अगोदर एक 2-3 स्टॉल त्या ठिकाणी होते. पण यानंतर लोकार्पण झालं, त्याची बऱ्यापैकी प्रसिद्धी झाली बाहेर, आणि त्यानंतर त्या ठिकाणी आता तुम्ही जर बघू शकता, सुट्टीच्या दिवसात जर आलात तर मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खाली नवाबाग समुद्र किनारे त्या ठिकाणी अनेक पर्यटक जातात आणि स्टॉलची संख्या सुद्धा वाढलेली आहे. आणि प्रत्येक स्टॉल मधील जे स्थानिक आहेत त्यांच्या हाताला रोजगार मिळालेला आहे. म्हणजे जसजसे पर्यटनाचे प्रकल्प जसे वेंगुर्ल्यात वाढत जातील, तसतसा रोजगार सुद्धा स्थानिकांच्या हाताला मिळेल. कारण सध्या गोव्यावरून पर्यटक हे शांत, आपल्याला कुठेतरी शांत परिसर पाहण्यासाठी किंवा शांत परिसरात राहण्यासाठी सध्या वेंगुर्ल्याला पसंती मिळते. वेंगुर्ल्या शहरापासून तुम्हाला शिरोडा असेल किंवा या ठिकाणी वर भोगवे असेल, या संपूर्णपणे तुम्ही जर हॉटेल्स बघितली तर हॉटेल्स ही बुक असतात. त्याच्यात पर्यटक हे फक्त शांत वातावरण आणि सेफ्टीसाठी हे वेंगुर्ल्यात दाखल होतात. त्याच्यामुळे कुठेतरी वेंगुर्ला सुद्धा आता पर्यटनाच्या दृष्टीने चांगल्या प्रकारे वाटचाल करत आहे आणि रोजगारातही वाढ होते असं म्हणता येईल. नक्कीच. धन्यवाद दीपेशजी, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी, घेतलेल्या या मागोव्यासाठी. तर या होत्या वेंगुर्ल्यातल्या काही महत्त्वाच्या घटना, ज्याची पडसाद हे संपूर्ण वर्षभर उमटत होते, ज्याची चर्चा ही संपूर्ण राज्यभरात होत होती. आणि आता सध्या पर्यटन हे वेंगुर्ल्यातलं वाढतंय, पर्यटक वेंगुर्ल्याच्या दिशेने येतात. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा रोजगार वाढीसाठी या सगळ्याचा हातभार लागेल आणि इथला युवक इथेच राहील अशी आशा बाळगूया. 2024 हे वर्ष मात्र रोजगार, पर्यटन याने बहरू देत अशी सुद्धा आशा बाळगूया. उद्या भेटणार आहोत सावंतवाडीच्या मागोव्यासह. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.